नमस्कार, मास्टर सिरीजमध्ये स्वागत। हे जुने काही कागद चाळत होतो, त्यामध्ये एक छान खिचडीची रेसिपी होती आणि ही खिचडी आमच्या एक आचारी होता जुना, त्यांनी बनवलेली होती। मग हिला नाव काय द्यायचं, कारण वेगळा प्रकार आहे। मग म्हणलं तिला नाव काय द्यायचं, मग नाव म्हटलं त्या आचार्याचं नाव होतं एकनाथ। म्हणलं चला तिला नाव देऊ एकनाथ खिचडी। आणि एकनाथ खिचडी आमच्या इकडल्या पंचकृषीमध्ये फेमस आहे। तुमच्यासाठी 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची सालाची डाळ, पाव वाटी शेंगदाणे आणि ह्याला व्यवस्थित आपण धुवून घेऊ। तोपर्यंत यामध्ये चिंच, गाजर, चिरलेलं आलं, हळद, जिरे पावडर अर्धा चमचा, धने पावडर साधारण 2 चमचे आणि मध्यम आकारामध्ये कांदा। कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर नका टाकू। लसूण थोडासा, 2-3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, याला असं जाडसर कुटून घ्यायचं। आणि हे डाळ, तांदूळ हे सगळे आपण धुवून ठेवलं ते आता भिजवलेली चणा डाळ यात घालायची। भिजवलेली चणा डाळ अर्धी वाटी आणि थोडंसं लाल तिखट। तर 1-2 चमचे आपण तेल घालूयात। गूळ यामध्ये आणि चवीनुसार मीठ। मंद आचेवर शिजत ठेवू। हा आहे खासियत बाजार। ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा। यामध्ये जेव्हा आपण पाणी घालतो तर पाण्याचं एक नेहमी आपण कसं करतो की 1 किलो जर तांदूळ असेल तर साधारण 1.5 पट किंवा पावणे 2 पट किंवा काही जण 2 पट असं पाणी टाकतात। पण या खिचडीमध्ये पाणी 3 पट, म्हणजे 1 वाटी जर डाळ तांदूळ असतील तर 1, 2, 3 वाट्या पाणी घालायचं, म्हणजे खिचडी उत्तम होते। एकनाथ खिचडी, एकनाथ खिचडी बनवून पहा, खासान तेव्हा मजा येईल। अनुभव घ्या एकनाथ खिचडीचा। पाहत राहा मास्टर रेसिपीज।